मोताळाईने दसरा हा सण पर्यावरण प्रेमींनी वृक्षाचे वाटप करून साजरा केला आहे. जगात सर्वात मोठा धोका म्हणजे पर्यावरणाची होत असलेली ऱ्यास, त्यामुळे मानवी जीवनावर मोठ्या प्रमाणात परिणाम होऊन विनाशाकडे वाटचाल सुरू झाली आहे. त्यावर मात करण्यासाठी जिल्ह्यातील असंख्य महिलांनी प्रत्येकाला एक वृक्ष देऊन दसरा सण साजरा केला आहे. पूर्वी दसरा सण हा आपट्यांची पाने देऊन सीमोल्लंघन साजरा केला जात होता, म्हणजे एका वृक्षाची पाने तोडून एकमेकांना शुभेच्छा देण्याची प्रथा प्रचलित आहे. मात्र या प्रथेला फाटा देत एक वृक्ष देऊन त्या वृक्षाची लागवड करा व संवर्धन करून पर्यावरणाला पोषक वातावरण निर्माण करा असा संदेश या उपक्रमाने दिला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथील माजी सरपंच सौ श्रद्धा मामलकर यांनी अनोख्या पद्धतीने दसरा साजरा केला असून पारंपरिक पद्धतीला फाटा देत एका अनोख्या पद्धतीने सदर सण साजरा केला. त्यांच्या समवेत असंख्य महिलांनी सहभाग नोंदवून त्यांनी सुद्धा विविध प्रकारचे वृक्ष देत दसरा साजरा केला. यापुढेही वृक्ष देऊन प्रत्येक सण साजरा केला जाईल असा विश्वास माजी सरपंच श्रद्धा मामलकर यांनी यावेळी व्यक्त केला आहे. प्रमाण अत्यल्प कमी झाल्यामुळे आम्ही एक नवीन उपक्रम राबवित आहे. आशीर्वाद स्वरूपात आम्ही आपट्याचे पान न देता त्यांना वृक्ष वाटप करून त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांना सांगत आहे की तुम्ही वृक्षांची काळजी घ्यावी आणि ते मोठे करून त्यांचे संगोपन करून आपल्याला पाण्याची कमतरता भासू नये याचे महत्त्व सांगून